लास्ट व्हिडिओमध्ये आपण 18 नंबरचा न्यूमेरिकल बघितला, तो IMP होता. 19वा नंबर न्यूमेरिकल बघतोय, तो सुद्धा आमच्यासाठी IMP आहे. ठीक आहे, चलो काय क्वेश्चन बघा. ए स्ट्रिंग ऑफ ए 1 मीटर लॉंग, लेंथ दिले तुम्हाला, लेंथ किती तुम्हाला 1 मीटर दिले. इज अ फिक्स्ड ॲट अ 1 एंड, म्हणजे या पद्धतीने त्याला काय केलं, इथं 1 एंड फिक्स आहे, असा 1 मीटरचा वायर घेतलेला आहे. ठीक आहे, इज मूव अप अँड डाऊन, याला काय करणार मी अप आणि डाऊन मध्ये करणार. अप अँड डाऊन जर बनत असेल तरी तर 100% काय बनलं पाहिजे, नोड बनलं पाहिजे. हे तर आपल्याला कळालं. अप अँड डाऊन, अप फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी पण दिली, फ्रिक्वेन्सी दिली तुम्हाला किती 15 हर्ट्झ. ड्यू टू दिस स्टेशनरी वेव्ह विथ 4 कम्प्लीट लूप्स, काय झालं त्याने 4 कम्प्लीट लूप होतील. एवढ्या एका 1 मीटर मध्ये किती लूप तयार होतील, 4 कम्प्लीट लूप. 1 2 आणि 3 आणि 1 4 होणारच आहे, त्याला मी काढतो. 1, ठीक आहे, 4 कम्प्लीट लूप बनतील. आणि अप अँड डाऊन जर बनत असेल तर इथं काय बनणार, 100% तुमचा अँटी नोड बनणार आहे. ठीक आहे, हे आपल्याला कळालं. गेट प्रोड्यूस्ड बाय द स्ट्रिंग, फाइंड द स्पीड ऑफ ए प्रोग्रेसिव्ह वेव्ह विच इज अ प्रोड्युसेस अ स्टेशनरी वेव्ह. ठीक आहे, V फाइंड आउट करायचं आहे. आणि कंडिशन काय दिली आहे, द मुव्हिंग एंड अँड अँटी नोड. मुव्हिंग एंड काय असणार, अँटी नोड, आपल्याला कळालं होतं. चला किती लॅम्बडा बनणार आहे, इथून इथपर्यंत काय असणार लॅम्बडा, बरोबर की नाही. इथून इथपर्यंत काय असणार तुमचा लॅम्बडा, इथून इथपर्यंत काय असणार तुमचा लॅम्बडा, आणि इथून इथपर्यंत काय असणार तुमचा लॅम्बडा बाय 4. म्हणजे किती झालं तुमचं टोटल लॅम्बडा किती झाला, 2 लॅम्बडा प्लस लॅम्बडा बाय 4. म्हणजे किती 8 लॅम्बडा प्लस लॅम्बडा बाय 4, म्हणजे काय 9 लॅम्बडा बाय 4. ओके, किती वेव्हलेंथ बनते 9 लॅम्बडा बाय 4. लेंथ किती आहे तुमचा, लेंथ किती आहे, टोटल लेंथ किती आहे तुम्हाला 1 मीटर. मग तुम्ही कम्पेअर करू शकतात, L इज इक्वल टू काय 9 लॅम्बडा बाय 4. मग L ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला, L ची व्हॅल्यू किती दिली, L ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला 1 मीटर आणि 9 आणि लॅम्बडा तुम्हाला माहित नाही, मग ॲज इट इज ठेवला 4. ओके, मग लॅम्बडा इज इक्वल काय येणार आहे 4/9. लॅम्बडा इज इक्वल काय येणार आहे 4/9. इकडे शिफ्ट होईल ना, मग 4/9. हे काय भेटलं मला लॅम्बडा, कशामध्ये भेटलं मला मीटरमध्ये. लॅम्बडाची व्हॅल्यू काय भेटली 4 मीटर. आणि आपल्याला काय विचारलं V विचारलं, मग V इज इक्वल काय असतं, V इज इक्वल काय असतं N लॅम्बडा. आणि N ची व्हॅल्यू तुम्हाला दिली, किती दिले 15 हर्ट्झ दिले, आणि हे किती दिले तुम्हाला 4/9. चला 3 त्रिक 9, 3 5 15, म्हणजे काय 20/3, म्हणजे काय 318. परत उरले किती 2, 318 उरले किती 2. असंच कॅरी फॉरवर्ड मध्ये जाईल 6.6 मीटर पर सेकंद, बरोबर की नाही. 6.6 मीटर पर सेकंद. याला पुढे कॉम्प्रोमाइज केलं तर काय 6.7 मीटर पर सेकंद. हे काय भेटलं मला V इज इक्वल काय भेटला 6.67 मीटर पर सेकंद. 2 मार्कासाठी तुमच्यासाठी IMP क्वेश्चन आहे, 6.67 मीटर पर सेकंद.